नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत आता 10वीचं 5वं प्रकरण इतिहासाचं, प्रसार माध्यमे आणि त्यांचा इतिहास या प्रकरणावरती आज आपल्याला चर्चा करायची आहे। तर पुढे जाण्याच्या अगोदर तुम्ही आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राइब केला नसेल तर प्लीज आत्ता सबस्क्राइब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन असतं ते सुद्धा दाबायला विसरू नका। तर 5वं प्रकरण अभ्यासासाठी तर महत्त्वाचं आहे, परंतु त्याचबरोबर आपल्याला इन फ्यूचर मध्ये पुढे जर आपण बघितला तर आपलं नॉलेज आणि ज्ञान वाढवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा याचा खूप चांगल्या प्रकारे आपल्याला उपयोग होणार आहे। प्रसार माध्यमांची ओळख करून घेण्याच्या अगोदर मित्रांनो, या अगोदरच्या प्रकरणांवरचे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, त्या जर बघायचे असतील तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिलेत, प्रत्येक प्रकरणाच्या लिंकवर क्लिक करून तुम्ही त्या प्रकरणावरचा व्हिडिओ पण बघू शकता, नोट्स सुद्धा पाहू शकता आणि ऑनलाइन टेस्ट सुद्धा देऊ शकता। बघा, प्रसार माध्यमांची ओळख आता आपण करून घेऊयात। इथे प्रसार माध्यमे या शब्दाचा जर तुम्ही अर्थ पाहिला, या शब्दाचा अर्थ काय होतो की प्रसार आणि माध्यमे या दोघांचा मिळून हा प्रसार माध्यमे शब्द झालेला आहे। प्रसार म्हणजे तुम्ही कुठल्याही वस्तूचा किंवा कुठलीही गोष्ट दूरवर पोहोचवणे, एखादा विषय असेल, माहिती असेल, ती दूरवर पोहोचवतो त्याला आपण काय म्हणतो, प्रसार म्हणतो। आणि एखादी माहिती आपण एखाद्या माध्यमाच्या सहाय्याने दूरवर पोहोचवू शकतो, ती पोहोचवण्यासाठी एखादं माध्यम लागतं। पूर्वीच्या काळी राजाला एखादी बातमी जर सांगायची असेल तर राजा काय करायचा, दवंडी पिटवायचा, आपले सेवक असतील, आपले सैनिक असतील, त्या सैनिकांना राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये पाठवायचा, गावागावामध्ये जाऊन ते दवंडी घेऊन जायचे, काहीतरी ढोल ताशा घेऊन जायचे, वाजवायचे, लोकांना एकत्र करायचे आणि मग तो राजाचा जो संदेश आहे, राजाचे जे विचार आहे, राजाची धोरणे असतील किंवा राजाला काही संदेश माहिती द्यायची असतील ती लोकांपर्यंत तो पोहोचवायचा, असं ओरडायचे, दवंडी ऐका, दवंडी कल्याणच्या पुढे भिवंडी, आणि मग पुढे तो प्रसार चालू राहायचा। एकाकडून दुसऱ्याला आणि दुसऱ्याकडून तिसऱ्याला अशा प्रकारे बातम्यांचा पूर्वी प्रवास व्हायचा। प्रसार माध्यमांचा इतिहास जर आपण पाहिला, इतिहासामध्ये काय दिलंय की भारतात इंग्रजांचे आगमन झाल्यावर मुद्रणकला वर्तमानपत्रामध्ये सुरू झाली। मुद्रणकला आणि वर्तमानपत्रे या दोन गोष्टी सुरू झाल्या केव्हा, जेव्हा इंग्रज भारतात आले। मुद्रणकला म्हणजे काय, आपण वहीवरती पेनाने लिहितो ती नाही, तर छापून ज्या प्रकारे छापलं जातं, एखाद्या अक्षर वठवली जातात, छापली जातात, ती मुद्रणकला। आणि वर्तमानपत्रे इंग्रज भारतात आले तेव्हा सुरू झाले। वर्तमानपत्रांमुळे छापील बातमी सगळीकडे पोहोचण्यास मदत झाली। वर्तमानपत्र हे माहितीच्या आणि ज्ञानाच्या प्रसाराचे साधन झाले। आजही आपल्याकडे वर्तमानपत्रे भरपूर आहे, सकाळ आहे, लोकमत आहे, लोकसत्ता आहे, त्याचबरोबर सामना आहे, मुंबई चौफेर आहे, पुढारी आहे, सागर आहे, अशी अनेक वर्तमानपत्रे आज मराठी भाषेमध्ये आहेत। त्याचबरोबर हिंदीमध्ये सुद्धा आहेत, दैनिक भारतसारखी, त्याचबरोबर इंग्लिशमध्ये सुद्धा आहेत, द हिंदू, इंडियन एक्सप्रेस, द मुंबई टाईम्स, अशा प्रकारची अनेक वृत्तपत्रे विविध भाषांमधून आपल्यासमोर आहेत, आपण पाहतो ते। वर्तमानपत्रे बघा, यापुढे दिले मुख्यतः बातम्या, अग्रलेख, लोकांची मते, जाहिराती, रंजक व अन्य पूरक मजकूर। बघा, मुख्यतः बातम्या असतात वर्तमानपत्रात, अग्रलेख असतात, लोकांची मते। अग्रलेख म्हणजे काय, माहिती असतात, स्तंभ असतात, एखादा घटना घडून गेल्यानंतर त्या घटनेचं विश्लेषण करणारा एखादा अग्रलेख असतो। जाहिराती असतात त्या वर्तमानपत्रामध्ये, रंजक व अन्य पूरक मजकूरसुद्धा असतो, बऱ्याचदा चांगले वाचनीय लेखसुद्धा असतात, यांचा समावेश असलेले ठरलेल्या वेळी नियमितपणे छापून वितरित केले जाणारे प्रकाशन म्हणजेच वर्तमानपत्र होय। ओके, ही वर्तमानपत्राची व्याख्या पाठ करून ठेवा, लिहून ठेवा तुमच्या वहीमध्ये, कारण परीक्षेच्या दृष्टीने ही सुद्धा महत्त्वाची आहे। वर्तमानपत्रे स्थानिक, देशांतर्गत, जागतिक स्वरूपाच्या विविध बातम्या पुरवण्याचे काम करतात। तुम्ही कुठलेही मराठी वर्तमानपत्र घ्या, जे प्रतिष्ठित आहे, जे राज्य लेवलला आहे, सकाळ आहे, लोकमत आहे, लोकसत्ता आहे, यामध्ये स्थानिक बातम्या असतात, एखाद्या जिल्ह्याची खास पुरवणी असते, त्यामध्ये गावागावाच्या बातम्यांसोबत जिल्हास्तरीय, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय घडामोडीसुद्धा असतात। या सगळ्यांच्या नोंदीचा वर्तमानपत्रे म्हणजे एक ऐतिहासिक दस्तऐवज आहे। ओके, चालू घडामोडींच्या नोंदीचा वर्तमानपत्रे एक ऐतिहासिक दस्तऐवज आहे। इतिहास लिहिताना एखाद्या ठराविक कालावधीचा इतिहास लिहत असताना त्या कालावधीतली वर्तमानपत्रे जी आहे त्यासुद्धा, तीसुद्धा खूप उपयोगी पडतात। उदाहरणार्थ, मला इंदिरा गांधींचा जर इतिहास लिहायचा असेल तर त्या काळामधील वर्तमानपत्रे वाचल्यानंतर त्यांची धोरणे, त्या सरकारची, इंदिरा गांधी सरकारची, त्यांच्या काळामध्ये असलेली धोरणे, त्यांचे विचार, या सगळ्या गोष्टींची माहिती मला मिळू शकते। वर्तमानपत्रांची पूर्वसुरी आपण बघूयात, म्हणजे वर्तमानपत्रे सुरू होण्याच्या अगोदर कशा, त्याचा एक पाया काय आहे, सुरू होण्याच्या अगोदरचा कालावधी कसा होता किंवा त्या सुरू होण्यामागची जी प्रक्रिया आहे ती कशी झाली यावर आपण चर्चा करू। इजिप्तमध्ये इसवी सन पूर्व काळात सरकारी आदेशांचे कोरीव लेख सार्वजनिक ठिकाणी लावून ठेवत असत। सरकारी आदेशांचे, सरकारने जे काही आदेश दिले त्यांचे कोरीव लेख लावायचे सार्वजनिक ठिकाणी,
प्राचीन रोमन साम्राज्यात सरकारी हुकूम कागदावर लिहून काढत व ते कागद प्रांतोप्रांती वाटले जात, म्हणजे राज्यांमध्ये ते कागद वाटले जायचे, म्हणजे अशा स्वरूपाची स्वरूपाने माहितीचं प्रसारण होत होतं. याच देशात यात देश व राजधानीतील घटनांची माहिती असायची बघा या कागदपत्रांमध्ये. पुढे बघा, जुलियस सीझरच्या आधिपत्याखाली ॲक्टा डायना म्हणजे डेली ॲक्ट रोजच्या घटना नावाची वार्तापत्रे रोममध्ये सार्वजनिक ठिकाणी लावत, म्हणजे दिवसभरामध्ये ज्या काही घटना घडल्या असतील त्याची वार्तापत्रे सार्वजनिक ठिकाणी चिटकून ठेवली जात किंवा लावली जात. लोकांपर्यंत सरकारी निवेदने पोचवण्याचा तो एक प्रभावी मार्ग होता. 7व्या शतकात चीनमध्ये सरकारी निवेदने सार्वजनिक ठिकाणी वाटत असत, कागदावरती छापून ती वाटली जायची. इंग्लंडमध्ये लढायांची किंवा महत्त्वाच्या घटनांची पत्रके अधूनमधून वाटत असत. धर्मशाळांमध्ये उतरणारे प्रवासी फिरस्ते येथील स्थानिक लोकांना दूरवरच्या बातम्या रंगवून सांगत, म्हणजे धर्मशाळांमध्ये जे काही प्रवासी उतरत फिरस्ते उतरत ते काय करायचे की या त्या गावातील ज्या धर्मशाळेमध्ये बाहेरून काही प्रवासी आहेत फिरणारे लोक आहेत ती लोक आजूबाजूच्या देशांमधून जिथून फिरून आलेत तिथल्या बातम्या घटना या गावातल्या लोकांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करत, एकदम रंगवून सांगत असत. राजांचे प्रतिनिधी वेगवेगळ्या ठिकाणी असत, ते ताज्या बातम्या राजदरबारात पाठवत, म्हणजे राज्यामध्ये काय काय चाललेलं आहे त्या बातम्या त्या घडामोडी तोंडी स्वरूपामध्ये राजापर्यंत वेगवेगळ्या ठिकाणांवरून पासून पोचवण्याचं काम केलं जायचं. बेंगाल गॅझेट या वर्तमानपत्राचा विचार करू मित्रांनो, खूप महत्त्वाचं वर्तमानपत्र आहे कारण भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र 29 जानेवारी 1780 रोजी सुरू झाले, कलकत्ता येथे सुरू झालं होतं. हे बघा, कलकत्ता जनरल ॲडव्हर्टायझर किंवा बंगाल गॅझेट या नावाने ते ओळखले जाते, म्हणजे भारतातलं पहिलं वर्तमानपत्र कुठलं तर बंगाल गॅझेट, त्यालाच आपण कलकत्ता जनरल ॲडव्हर्टायझर असं म्हणतो, या नावाने ते ओळखलं जायचं. याची सुरुवात कोणी केली? जेम्स ऑगस्टस हिकी या आयरिश व्यक्तीने केली. कोणी? जेम्स ऑगस्टस हिकी याने त्याची सुरुवात केलेली आहे, ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. दर्पण बघा, दर्पण हे मराठी वृत्तपत्र आहे महाराष्ट्रातलं, की हे वृत्तपत्र 1832 साली मुंबईत सुरू झाले दर्पण वृत्तपत्र, आणि बाळशास्त्री जांभेकर हे दर्पणचे संपादक. मित्रांनो लक्षात घ्या, मराठी वृत्तपत्राचा ज्यावेळेस इतिहास लिहिला जातो त्यावेळेस बाळशास्त्री जांभेकर यांनी हे 1932 साली दर्पण वृत्तपत्र सुरू केलं मराठीतून. आता इथे एक यादी करायला सांगितले, स्वातंत्र्यपूर्व काळातील काही प्रमुख नेते व त्यांनी सुरू केलेले वर्तमानपत्रे यांची यादी काढा. याच्यामध्ये लोकमान्य टिळकांचंसुद्धा तुम्हाला केसरी व मराठा ही वृत्तपत्रं तुमच्या लक्षात असतील, किंवा आणखी बरीचशी वृत्तपत्रं आहेत त्यांची माहिती आपण आता घेऊयात. बघा, दर्पणच्या अंकातील बातम्यांमधून आपणास राजकीय सामाजिक आर्थिक आणि सांस्कृतिक इतिहास सापडतो. उदाहरणार्थ बघा, दर्पणच्या बातम्या जर तुम्ही त्या काळातल्या वाचल्या किंवा त्या काळातल्या दर्पणची एखादी आवृत्ती तुम्हाला मिळाली त्या काळाचा इतिहास लिहत असताना त्या काळाचा अभ्यास करत असताना, त्यावेळेस बघा त्या पेपरांमध्ये काय आढळतं तुम्हाला वृत्तपत्रांमध्ये, कंपनी सरकारच्या 3 इलाख्यातील जमा खर्चांची यादी या वर्तमानपत्राच्या माध्यमातून लोकांसमोर येत असे. या देशावर रशियांचा हल्ला होण्याचे भय व्यक्त केले जात होते. शहर साफ ठेवण्याकरता मंडळींची नेमणूक, हिंदू विधवांचा पुनर्विवाह, कोलकाता येथे थिएटरची सुरुवात आणि राजा राममोहन राय यांची इंग्लंडमधील कामगिरी यावरून तत्कालीन परिस्थितीवर प्रकाश पडतो. बघा, दर्पण या पहिल्या मराठी पत्राचे संपादक या नात्याने बाळशास्त्री जांभेकरांना आद्य संपादक म्हटले जाते. मराठी वृत्तपत्राचे आद्य संपादक कोण? बाळशास्त्री जांभेकर. 6 जानेवारी हा त्यांचा जन्मदिवस पत्रकार दिन म्हणून महाराष्ट्रात साजरा केला जातो. ही जी वाक्य आहे किंवा ही जी घटना आहे ही तारीख आहे ती तुम्हाला आता 10वी पुरती मर्यादित नाही तर इन फ्युचरमध्ये तुम्ही कधी स्पर्धा परीक्षा द्यायची जर तयारी ठरवली तर त्या अनुषंगाने सुद्धा तुम्हाला ही माहिती पाहिजे की बाबा पत्रकार दिन कधी असतो तर 6 जानेवारीला असतो. ओके, महाराष्ट्रात साजरा केला जातो हा पत्रकार दिन 6 जानेवारी रोजी. प्रभाकर हे एक वृत्तपत्र बघा, हे वर्तमानपत्र जे आहे हे वर्तमानपत्र भाऊ महाजन यांनी सुरू केले. प्रभाकर वर्तमानपत्र भाऊ महाजन यांनी सुरू केले. त्यात फ्रेंचांच्या बंडाचा इतिहास, लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांची समाज प्रबोधनपर शतपत्रे. बघा मित्रांनो, गोपाळ हरी देशमुख म्हणजे लोकहितवादी यांची जी शतपत्रे आहेत ती खूपच प्रसिद्ध आहेत. लोकहितवादी या टोपण नावाने ते ही शतपत्रं लिहत आणि त्यांचं खरं नाव गोपाळ हरी देशमुख हे होते.
यानंतर ज्ञानोदय, ज्ञानोदय पत्रात 1842 आशिया खंडाचा व 1851 युरोपचा नकाशा छापण्यात आला। बघा ज्ञानोदय हे पत्र होतं, या पत्रामध्ये 1842 आशिया खंडाचा म्हणजे आशिया खंडाचा नकाशा आणि 1851 युरोपचा नकाशा छापण्यात आला। मराठी वर्तमानपत्रात पहिले चित्र, म्हणजे चित्र क्वचितच यायचे पण पहिले चित्र छापण्याचा मान ज्ञानोदयकडे जातो। आत्ताच्या वर्तमानपत्रामध्ये खूप सारे फोटोज असतात, चित्र असतात, पण पूर्वी चित्र वगैरे नसायचे, फक्त अक्षरं असायची त्या बातम्यांमध्ये। पण या वर्तमानपत्राने, ज्ञानोदयने पहिल्यांदा चित्र स्वरूपामध्ये नकाशे वगैरे आपल्या वर्तमानपत्रात आणले। विजेच्या सहाय्याने बातमी पोहोचवण्याचे यंत्र म्हणजे टेलिग्राफ 1852 पासून सुरू झाल्याची माहिती ज्ञानोदयमध्ये मिळते। ज्ञानोदय वृत्तपत्रामध्येच ती माहिती दिसते की बाबा 1852 पासून टेलिग्राफमधून बातम्या देण्याची सुरुवात झाली। भारतात प्रथम रेल्वे सुरू झाली त्याची बातमी ज्ञानोदयने चाक्या मसोबा शीर्षकांतर्गत छापून आणली होती। 1857 संघर्षाच्या बातम्या या वर्तमानपत्रात छापून आल्या। ओके, कारण 1852 म्हणजे 1857 जो उठाव झाला होता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्या उठावाच्या संघर्षाच्या बातम्या या वृत्तपत्रातून आपल्याला दिसतात। वर्तमानपत्र हे समाज प्रबोधनाचे कार्य करणारे महत्त्वाचे माध्यम आहे। उदाहरणार्थ इंदू प्रकाश पत्राने विधवा विवाहाचा जोरदार पुरस्कार केला। बहुजन समाजाचे मुखपत्र म्हणजे दीनबंधू। महात्मा ज्योतिराव फुले यांचे सहकारी कृष्णराव भालेकर यांनी हे पत्र सुरू केले। या पत्रातून आपणास बहुजन समाजाची समकालीन परिस्थिती दिसते। मित्रांनो, समाज प्रबोधनाचं खूप मोठं काम वृत्तपत्रांचं आहे, प्रसारमाध्यमांचं आहे। आज आपल्याकडं मोठ्या प्रमाणात प्रसारमाध्यम आहे, वृत्तपत्र आहे, ते समाज प्रबोधनाचं काम करू शकतात। समाज घडवण्याचं आणि बिघडवण्याचं दोन्ही कामं वृत्तपत्र करू शकतात मित्रांनो, कारण आजची परिस्थिती वेगळी आहे। स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ज्यावेळेस वृत्तपत्र होती, ती वृत्तपत्रे सरकारच्या विरोधात, इंग्रज सरकारच्या विरोधात खूप मोठ्या प्रमाणात लिहित होती। खऱ्या अर्थाने देश स्वतंत्र करण्याच्या दृष्टिकोनातून लोकांमध्ये प्रेरणा भरून देण्याचं काम हे वृत्तपत्रांनी केलेलं आपल्याला दिसून येते। पुढे बघा, यामध्ये बघा केसरी आणि मराठा या वृत्तपत्रांच्या संदर्भात आपण समजून घेऊयात। बघा, स्वातंत्र्यपूर्व काळातील भारतीय वर्तमानपत्रांच्या इतिहासातील महत्त्वाचा टप्पा म्हणजे केसरी आणि मराठा या वर्तमानपत्रांनी गाठला। केसरी मराठी होतं आणि मराठा हे वर्तमानपत्र इंग्रजी होतं, माझ्या माहितीनुसार, कन्फर्म करावं लागेल मला, पण शक्यतो केसरी मराठी होतं आणि मराठा हे इंग्रजीमधून सुद्धा येत होतं। 1881 गोपाळ गणेश आगरकर आणि बाळ गंगाधर टिळक यांनी ही पत्रे सुरू केली। म्हणजे गोपाळ गणेश आगरकर हे सुद्धा खूप उत्तम लेखक आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी, मला तर वाटतं आणखी प्रभाकरमध्ये सुद्धा त्यांनी काम केलं होतं माझ्या माहितीनुसार, पण मला कन्फर्म करावं लागेल। पण सध्या या पुस्तकामध्ये जे आहे त्यावरती आपण चर्चा करूयात। 1881 गोपाळ गणेश आगरकर आणि बाळ गंगाधर टिळक यांनी ही पत्रे सुरू केली। या पत्रांनी तत्कालीन सामाजिक व राजकीय प्रश्नांना वाचा फोडली। देशस्थिती, देशभाषेतील ग्रंथ व विलायतेतील राजकारण या विषयांच्या संबंधांचे लेखन केसरीने सुरू केले। यांसारख्या वर्तमानपत्रांनीच बाळ गंगाधर टिळकांनी सरकारचं डोकं ठिकाण्यावर आहे का अशा प्रकारचे लेख लिहिले होते, अग्रलेख लिहिले होते, ते खूप त्या काळामध्ये प्रसिद्ध झाले होते। 21व्या शतकात वर्तमानपत्रे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून महत्त्वाची भूमिका बजावत आहेत। म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजेच वर्तमानपत्रे आहेत मित्रांनो। नियतकालिके जे आहेत त्यांचा विचार करू। बघा, ठराविक कालावधीत प्रकाशित होणारे मुद्रित साहित्य म्हणजे नियतकालिक होय। म्हणजे याच्यामध्ये साप्ताहिक आहे जे 7 दिवसांनी निघतं, पाक्षिक आहे, मासिक आहे जे दर महिन्याला निघतं, द्वैमासिक आहे 2 महिन्यांनी, त्रैमासिक आहे, षाणमासिक आहे, वार्षिक आहे यांचा समावेश होतो। याखेरीज अनियतकालिक हाही एक प्रकार रूढ आहे। अनियतकालिकांचा प्रसिद्धीचा काळ हा निश्चित नसतो, कधीही प्रसिद्ध होतात ते। आता जर बघितलं, आधुनिक काळामध्ये अनेक वृत्तपत्रांनी तंत्रज्ञानाचा उपयोग करून ई आवृत्त्या सुरू केलेल्या आहेत। त्यांना वाचकांमधून चांगला प्रतिसाद मिळत आहे। शिक्षकांच्या मदतीने ई वृत्तपत्रे कशी वाचायची ते समजून घेऊयात। तुम्ही बघा मित्रांनो, इंटरनेटवरती जर गेलात, समजा तुम्ही ई पेपर सकाळ टाका, तुम्हाला PDFमधला सकाळचा पेपर मिळेल। ई पेपर लोकसत्ता टाका, म्हणजे जो पेपर तुम्ही कागदाचा वाचताना दररोज सकाळी घेऊन, तोच पेपर त्या तारखेला जर तुम्ही ई पेपर लोकसत्ता, ई पेपर लोकमत टाकलं, तर तुम्हाला तो पेपर PDFच्या स्वरूपामध्ये मिळू शकतो। तुम्ही बघा, आता आपला लेक्चर झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय। पुढे बघा,
बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठी भाषेतील पहिले मासिक दिग्दर्शन सुरू केले. पहिले मासिक मराठी भाषेतले कुठले? दिग्दर्शन, मराठी भाषेतलं पहिलं वर्तमानपत्र दर्पण. नियतकालिकांचा विचार करायचा झाल्यास प्रगती साप्ताहिक महत्त्वाचे आहेत. त्यांचे संपादक त्र्यंबक शंकर शेजवलकर हे होते. त्यांनी प्रगतीमधून इतिहासशास्त्र, महाराष्ट्राचा इतिहास, सामाजिक चळवळी इत्यादी विविध विषयांवर विपुल लेखन केलं आहे. विपुल म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी लेखन केलं प्रगती या मासिकाच्या माध्यमातून. पुढे जाऊयात आपण. आधुनिक काळात भारतीय इतिहासाशी संबंधित अनेक नियतकालिके निघत आहेत. उदाहरणार्थ मराठी भाषेतील भारतीय इतिहास आणि संस्कृती, मराठवाडा वाडा इतिहास परिषद इत्यादीसारखी नियतकालिके निघत आहेत, ती आपल्याला बघायला मिळते. चला शोधूया. या उदाहरणांव्यतिरिक्त महाराष्ट्र आणि केंद्र पातळीवर इतिहास संशोधनाशी निगडीत असणाऱ्या संस्था, विद्यापीठे मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेत नियतकालिके प्रकाशित करतात. आंतरजालच्या म्हणजे नेटच्या माध्यमातून आपण घेऊयात शोध. आता एक वेब पत्रकारिता हा एक नवा पायंडा या काळामध्ये निर्माण झालेला आहे. त्याच्यामध्ये काय आहे की आधुनिक नियतकालिकांमध्ये वेब पत्रकारिता हा प्रकार खूप प्रसिद्ध होत आहे. यामध्ये नेमकं काय बघा की नियतकालिकांचा समावेश होतो यामध्ये. यामध्ये इतिहास हा प्राधान्याचा विषय असतो. वेब न्यूज पोर्टल, सोशल मीडिया, वेब चॅनल्स, यूट्यूब यांवर इंग्रजी आणि भारतीय भाषांमधून वाचक आणि प्रेक्षकांसाठी मजकूर उपलब्ध करून दिला जातो. आज वर्तमानपत्रे जर तुम्ही आज जर तुम्ही बातम्या बघितल्या, छोटे मोठे यूट्यूब चॅनलवरती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बातम्यांचे जे चॅनल्स आहेत त्यांची निर्मिती या गेल्या काही काळांमध्ये झालेली आहे. आता आकाशवाणीचा विचार करू, रेडिओ म्हणतो ना आपण. बघा, स्वातंत्र्यपूर्व काळात 1924 इंडियन ब्रॉडकास्टिंग कंपनी म्हणजे IBC या नावाने दर दिवशी कार्यक्रमांचे प्रसारण करणारे एक खाजगी रेडिओ केंद्र सुरू झाले. कुठलं? इंडियन ब्रॉडकास्टिंग कंपनी. नंतर ब्रिटिश सरकारने याच कंपनीचे इंडियन स्टेट ब्रॉडकास्टिंग सर्व्हिसेस म्हणजे ISBS असं नामकरण त्याचं केलं. ओके, इंडियन स्टेट ब्रॉडकास्टिंग. 8 जून 1936 या कंपनीचे नामकरण ऑल इंडिया रेडिओ असं झालं, जे आत्तासुद्धा आहे. भारत स्वतंत्र झाल्यावर AIR म्हणजे ऑल इंडिया रेडिओ भारत सरकारच्या माहिती व प्रसारण खात्याचा एक महत्त्वाचा भाग झाले. शासकीय कार्यक्रम व उपक्रमाची माहिती देणारे अधिकृत केंद्र असे याचे सुरुवातीला स्वरूप होते. ख्यातनाम कवी पंडित नरेंद्र शर्मा यांच्या सूचनेनुसार आकाशवाणी हे नाव दिले. बघा, या केंद्राला आकाशवाणी हे नाव कोणाच्या सूचनेनुसार दिले? तर पंडित नरेंद्र शर्मा हे नाव लक्षात घ्या. ख्यातनाम कवी होते, त्यांच्या सूचनेनुसार आकाशवाणी हे नाव देण्यात आले. आकाशवाणीतर्फे विविध मनोरंजनपर, प्रबोधनपर, साहित्यिक मूल्य असणारे कार्यक्रम सादर केले जातात. त्याचप्रमाणे शेतकरी, कामगार, युवक आणि स्त्रिया यांच्यासाठी विशेष कार्यक्रम प्रसारित केले जातात. विविध भारती या लोकप्रिय रेडिओ सेवेद्वारे 24 भाषा आणि 146 बोलीभाषांमध्ये कार्यक्रम सुरू आहेत. मित्रांनो, अलीकडच्या काळात खाजगी रेडिओ सेवा सुरू झाल्या आहेत. उदाहरणार्थ रेडिओ मिर्ची FM आपण म्हणतो ना ते. इथे आणखी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की 23 जुलै, बघा या ठिकाणी 23 जुलै 1927 भारतातले पहिले इंग्रजी न्यूज बुलेटिन मुंबई रेडिओ केंद्रावरून प्रसारित केले गेले. त्यानंतर कोलकात्यावरून बंगाली बातम्या सुरू झाल्या. बघा, यानंतर दूरदर्शन आणि इतर जे काही मुद्दे आहेत, इतर काही आपण बघा आज जे काही बघितलं त्यानंतर दूरदर्शन आपल्याला दूरदर्शनचा हा जो मुद्दा आहे, इथून पुढचा जो पॉईंट आहे आणि इथून पुढचा जो भाग आहे तो आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. ओके, तर तोपर्यंत तुम्ही सर्वजण ही व्हिडिओ संपूर्ण बघितली त्यापासून त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा खूप मनापासून आभारी आहे. तर आज इथंच थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इथून पुढचा पार्ट बघूयात. ओके, धन्यवाद.